नमस्ते. मैं तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगते आहे. ते ऐकून आहे ना तुम्ही पण खुश होणार आहे आणि मी पण भरपूर खुश आहे. आणि ती तुमची इच्छा होती, तशी इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे. मी येत्या शनिवारी 4 तारखेला टीव्हीवर येणार आहे आणि ते शनिवारी रात्री 8 वाजता महाराष्ट्र वन चॅनल आहे आणि कार्यक्रम आहे जिंदगी. आता तुम्हाला टीव्हीवर जर दिसलं नाही ना, तर तुम्ही इंटरनेटवर तुम्ही हे चॅनल बघू शकता. तुम्हाला त्या चॅनलवर म्हणजे नेटवर तुम्हाला दिसेल. मी आता म्हणजे दुपारची आहे ना, इथे समोरच आमच्या गार्डन आहे. 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे सर्व लेडीज लोक राऊंड मारायला येतात आणि छोटी छोटी मुलंसुद्धा खेळायला येतात. तशीच ते राऊंड मारत असताना आहे ना, मला आमच्या सोसायटीमधल्या या मावशी मला भेटल्या. ते म्हणाले तू पेपरमध्ये आलीस का? म्हणून त्यांनी पेपर तो गावाला वाचला आणि ते म्हणाले हे तर पप्पूची आई आहे म्हणून असे सांगतायत मला. पण तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका म्हणजे ते काय बोलतात ते. हां, मग मी ऐकलं ना, म्हणून मी तुम्हाला दिलं. पेपर घेऊन आलं, मुंबईला घेऊन आलं गावावरनं. बघितलं तर पप्पूची माँ आहे अशी मी समजलं. आता येत्या शनिवारी मी रात्री 8 वाजता महाराष्ट्र वन चॅनलवर हे जिंदगी प्रोग्राममध्ये मी येणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी तिथे तुम्ही बघू शकता मला. आणि रविवारी सकाळी 10:30ला तो प्रोग्राम परत होणार आहे, तेव्हा पण तुम्ही बघू शकता. आणि इथपर्यंत मी पोचले हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. आणि आज तुमची इच्छा होती, ती पण तुमची इच्छा मी पूर्ण केली आहे. आणि मी पूर्ण करायला हे सगळं श्रेय तुमचं आहे. तुम्ही नसता तर हे कधी घडलं नसतं आणि मी इथपर्यंत पोचले नसते. आणि ह्याची माहिती सगळी तुम्हाला खाली बॉक्समध्ये भेटेल आणि याची सर्व माहिती लिहून पण देणार आहे. धन्यवाद.